बातम्या सविस्तरपणे पाहूया। ठाण्यामध्ये आज मनोज रांगे पाटलांची सभा होतीये। ठाण्यातल्या गडकरी रंगायतनमध्ये ही सभा पार पडणार आहे। ठिकठिकाणी मराठा संघटनांकडून जरांगेंचं जंगी स्वागत करण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे। सभेच्या पार्श्वभूमीवर पोलीस दल सुद्धा सज्ज आहे आणि यासाठी ठाणे पोलिसांनी वाहतूक मार्गात बदलही केलाय। काही ठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे। ठाण्यामध्ये मनोज रांगे पाटलांचं जंगी स्वागत करण्याचं आयोजन मराठा संघटनांनी मराठा पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे। अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत। अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या। अजित, मनोज रांगे पाटील आता ठाण्यामध्ये केव्हा दाखल होतील, काय नेमकी त्याबद्दलची माहिती आणि जंगी तयारी त्यांच्या स्वागताची करण्यात आलेली आहे, अजित त्याबद्दल देखील नेमकं काय सांगताय? आपण जर पाहिलं तर मालिवडा सर्कल जवळ या सगळे मराठी आंदोलन जमलेले आहेत। थोड्याच वेळात मनोज रांगे पाटील येतील आणि त्यांचं स्वागत जे आहे ते 25 दिवसांनी लावलेलं आहे। पहा, त्या सोडला देखील डीसीपी फुलं आहेत आणि या फुलांच्या वर्षाव करून जरांगे पाटील यांचं मालिवडा सर्कल इथे स्वागत केलं जाणार आहे। हे सर्व मराठा आंदोलक इथे जमा झालेले आहेत मोठ्या संख्येनं। सुरुवातीला खारेगाव टोल नाका तिथून मोठी बाईक रॅली निघेल। ही बाईक रॅली निघाल्यानंतर इथे या चौकामध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जाईल। आमरे साहेब, संपूर्ण ठाण्यामध्ये बॅनर लागलेले आहेत, जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जाते। आज ठाण्यामध्ये आमचे योद्धा जरांगे पाटील साहेब हे प्रथम ठाण्यात येत आहेत आणि आम्ही नाशिकची पवित्र भूमी तिथनं फुलं मागवलेली आहेत। स्पेशली 1000 किलो आम्ही त्यांच्यामध्ये पुष्पवर्षाव करणार आहोत। नाशिकची पवित्र भूमीतनं मागवले, त्याचा अर्थ ही की तिथे काही लोक आहेत जे द्वेष पसरवतात। म्हणून तुम्हाला मी सांगतो की आम्ही त्यांचा जाहीर इथं निषेधही करतो आणि आज आमचे पाटील साहेब ठाण्यामध्ये येतात, आम्ही त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करतो। जीसीपी लावले साधारणपणे किती? 25 जीसीपी सांगितलं जाते, कशा रीतीने हे सगळं स्वागत केलं जाते? जेसीबी लावलेत म्हणजे 25 जेसीबी थ्रू जे आज मनोज रांगे पाटील जो योद्धा जो आज संघर्ष यात्रा त्यांनी पुणे महाराष्ट्रात काढलेली आहे आणि या संघर्ष यात्रेतून मराठ्यांना आरक्षण कसं मिळावं आणि मराठ्यांची पुढची भूमिका आहे रणनीती काय ही ठरवण्यासाठी ते आज आलेले आहेत आणि त्यांचं अभूतपूर्व स्वागत आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रात करत आहोत। प्रथम आम्ही खारेगाव चौकामध्ये त्यांचं स्वागत होणार आहे, तिथून बाईक रॅली निघून नंतर माझी ठाण्यामध्ये ही सभा आणि रॅली कशी राहील एकंदर आणि किती याचा प्रभाव राहील? मुळात संपूर्ण महाराष्ट्र बघेल असं न भूतो न भविष्य असं नियोजन सकल मराठा समाज ठाणे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि एक अभूतपूर्व सोहळा आज संपूर्ण ठाणेकर बघतील। आमचे नेते सन्माननीय जरांगे पाटील साहेब आज प्रथम ठाण्यात येत आहेत, त्यासाठी पूर्ण ठाणे आणि पूर्ण ठाण्यातील मराठा समाज उत्स्फूर्तपणे या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे। दादा, इथे पुष्पवृष्टी करून स्वागत केलं जाणार आहे, किती लोक जमतील इथे? पुष्पवृष्टीला इथे आमच्या कमीत कमी 1000 लोक इथं जमणार आणि जमलेले पण आहेत आणि ह्याच्यापुढे आम्ही इथून परत आमचे महेश कदम यांनी ठाणे महानगरपालिकेच्या इथे पण त्याचं कशा पद्धतीने आता यांनी सगळं सांगितलं इथे स्वागत करणार आहे। आजची ठाण्यातली सभा जी आहे जरांगे पाटलांची, यातून काय अपेक्षित आहे आपल्याला? जे आंदोलन त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात पेटवलं, आज महाराष्ट्रात सगळीकडे त्यांच्या सभा होत गेल्या आणि त्यांनी जे अल्टिमेटम दिलाय की या तारखेपर्यंत मराठा आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचीच ही तयारी चालू आहे। त्या अल्टिमेटमनुसार जर काम नाही झालं तर हे सगळे मराठा बांधव त्या दिवशी त्यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या विरोधात मोठे आंदोलन उभे करतील। दादा, तुम्ही काय सांगाल? हे मराठा आरक्षण आज एवढ्यासाठी बघतोय की क्रिकेटची मॅच जेव्हा वर्ल्ड कप हारला, 10 मॅच जिंकले आणि वर्ल्ड कप हारला तेव्हा सगळ्यांना वाईट वाटलं। आज आमचे मराठा मुलं 95-97-99% मार्क घेतात आणि त्यांना ऍडमिशन मिळत नाही, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यावेळी आमच्या जीवाला काय वाटत असेल या विचाराने आम्ही आज मनोज जरांगे साहेबांच्या मागे उभे आहोत आणि आम्ही साहेबांनी जे आदेश सांगतील त्याप्रमाणेच आम्ही लढायला तयार आहोत। तुम्ही काय? आज या ठाणे शहरामध्ये आपले मनोजदादा जरांगे पाटील साहेब येत आहेत। आज आपण बघत असाल की या ठिकाणी भव्यदिव्य त्यांचं असं स्वागत होणार आहे। आम्ही खास मीरा भाईंदर शहरामधून या ठिकाणी आलोत आणि मला वाटतं
या ठाण्याच्या नंतर मीरा महिंद शहरामध्ये आम्ही याहीपेक्षा जोरदार आम्ही त्यांचं तिकडे स्वागत करतो. हा संपूर्ण दौरा जो आहे हा संपूर्ण ठाण्याचा हा इथं आल्यानंतर ठाण्यातली सभानंतर मीरा रोडला सभेला जाणार आहेत आणि तिथून पुढे मग पालघर जाणार आहेत. अशी एकंदर ही संपूर्ण जरांगे पाटलांची संपूर्ण ठाणे जिल्हा दौरा जो आहे तो आजच्या दिवशीचा पूर्णतः पूर्ण दिवस संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये असणार आहे. अजिंक्य बर अजित धन्यवाद. सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल आणि या संदर्भातले अपडेट्स आपण तुमच्याकडनं सातत्यानं जाणून घेणारच आहोत.